चहाशिवाय अनेकांची सकाळ होत नाही. चहा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनलाय. कट्ट्यावरच्या गप्पांची सुरुवात देखील या चहाच्या घोटानेच होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काही दिवसात पुण्याची ओळख चहामुळे होऊ लागली तर आश्चर्य वाटायला नको, कारण सध्या पुण्यात चहाचं ब्रँडिंग होत चाललंय, त्यामुळे चहाची दुकानं आता सुसज्ज आणि आकर्षक झाली आहेत. काही महिन्यांपूर्वी पुण्यातील येवले चहा प्रकाशझोतात आला होता, त्यानंतर येवले चहाच्या अनेक शाखा पुण्यात सुरू झाल्या. पुणे शहरच काय तर पुणे जिल्ह्यात येवले जाऊन पोहोचला. त्यानंतर पुण्यात चहाला एक ग्लॅमर येण्यास सुरू झाली. जुने अमृततुल्य देखील आकर्षक होऊ लागली. आता पुण्यात प्रेमाचा चहा, कडक चहा, साहेबा चहा, तंदूर चहा, गुलाब चहा असे अनेक चहाची आकर्षक दुकाने पाहायला मिळतात. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध टॅगलाईन तसेच आकर्षक सजावट ह्या दुकानात करण्यात येते. मात्र या टॅगलाईनमुळे खरंच ग्राहक आकर्षित होत आहेत का ते जाणून घेऊयात. कारण आता हा बिझनेस असा खूपच चांगला आहे, कारण कसं होतं लोकांचं आता पुणे बदलत चाललंय, जागतिकरण होत चाललंय, त्यामुळे लोकांना ब्रँडिंग पाहिजे आणि लोकांना चांगली स्वच्छता. आज आपल्याला नरेंद्र मोदी एक स्वच्छतेसाठी हे करतात, त्या दृष्टीने आपण स्वच्छतेचं सगळं टापटीप करून चांगलं करून जे पूर्वीचं अमृततुल्य आहे ते बदलून आपण ते चांगलं करण्याचा प्रयत्न आहे. कॉस्टिंग जास्त खर्च होते पण त्यांनी आम्हाला सर्व्हिस पण आपण कस्टमरला सॅटिस्फाईंग करू शकतो, त्याचा पण हा फायदा होता आपल्याला. पुण्यामध्ये आता टोटल साहेबाच्या 60 शाखा आहे, 62 आहेत आणि आमची 27 नंबर शाखा आहे. खूप प्रतिसाद चांगला आहे, कारण लोक काय करतात समजा काय धनकोडीच्या साहेबामध्ये पिला तर तो माणूस शनिवारपेठेत पण येतो, शनिवारपेठेचा माणूस कात्र्याला जातो, कात्र्याचा माणूस चाकणला चहा पितो, कारण सगळ्या म्हणजे सेम टेस्ट आहे. त्याच्यामुळं लोकांना सर्व्हिस पण आणि साहेबाचं नाव आहे मार्केटमध्ये खूप चांगले आहे सध्याकडेला. एक लोकांना एक टॅगलाईनमुळे लोकांना एक नाव किंवा वेळेला चहा पाहिजे नाही का, वेळेला चहा लागतो हे म्हणजे कसं लोकांना घ्यावं हे म्हणलं की साहेबा चहाला वेळ नसते असं नाही का, एक टॅगलाईन केलं म्हणजे लोकांना का हे साहेबाचं आहे किंवा बाकी लोकांचं एक ब्रँडिंग आहे. टॅगमुळे काय होतं मार्केटमध्ये आपलं नाव लक्षात राहतं. या दिवशी आम्ही ते टॅगलाईन ठेवलेली तुम्ही त्या साहेबांनी ठेवलेली. सध्या पुण्यातल्या चौकाचौकात चहाची आकर्षक दुकाने आहेत. सध्या अनेक चहाची दुकाने पुण्यात प्रसिद्ध झाली आहेत. ह्या प्रत्येक चहाची चव वेगळी असल्याने प्रत्येकाचा ग्राहक देखील वेगवेगळा आहे. चहाचं आता ब्रँडिंग खूप पुण्यात झालं आहे, तर तुम्ही आता चहा प्यायला इथं आलात, चहाची वेगवेगळी दुकानं आता पुण्यात झाली आहेत, तर काय फरक वाटतो बरं ह्या ब्रँडिंगमुळं? अगोदर तर पुण्यात फक्त म्हणजे लोक चहा पितानी फक्त टपरे वगैरे काहीतरी शोधायचे, पण आता चहामध्ये आता ब्रँड शोधायला लागलेत. आता प्रत्येक जण एकतर चांगल्या ब्रँडमध्येच शोधतो आहे, म्हणजे प्रत्येक ब्रँडचं काय टेस्ट आहे ते पण जे टी लेवर्स आहेत ते फक्त आता ब्रँडमध्ये टेस्ट शोधत आहेत की जे साहेबामध्ये जे काय टेस्ट आहे, प्रेमाच्या चहामध्ये काय टेस्ट आहे, येवलेमध्ये काय टेस्ट आहे, तसं एक तो एक फॅक्ट आहे. आणि आता बरेचसे काही सुधारणा पण झालेत, म्हणजे लोक पहिलं इकडं तिकडंच शोधायचे, जे काय पहिला लोकांना कसं काय ना वेळेला चहा नसतो पण वेळेवर चहा पाहिजे असं एक मन झाले. आता छान आहे, आधीच्या म्हणजे पुण्यात जसं आम्ही आलो तेव्हापासून आम्ही चहा पितो तसं टपरीत चहा पित होतो, पण आता येवल्यांनी आणि साहेबांनी इतके म्हणजे त्यांचे ब्रँडेड म्हणजे आपलं ब्रँड चालू केले त्यामुळे जरा व्यवस्थित वाटतं, टपरीवर चहा पिण्यापेक्षा इथं छान वाटतो. छान चहाची क्वालिटी पण खूप छान आहे. हो मला आता खूप छान वाटतं आहे, असं उभं राहून पिण्यापेक्षा असं बसून व्यवस्थित आणि एनी टाईम आपल्याला जर काही खायचं असेल स्नॅक्स तरी आपण तिथे घेऊ शकतो, त्यामुळे खूपच छान आहे आणि सुविधाही खूप मस्त आहेत आणि चहाला टेस्टही खूप छान आहे. साहेबा लिहिलेलं आणि ते एक नाव पण मस्त आहे, मला आवडतं ते, साहेबांची श्रद्धा असल्या टाईप खूपच छान आहे, मस्त आहे ते, खूप छान आहे, मस्त. चहा सर्वीकडे चालला आहे ॲक्च्युली, आधी इकडे येवल्या अमृततुल्याला ABC मध्ये, नंतर इकडे जय मल्हार मोरेश्वर कॉर्नरमध्ये. आम्ही ॲक्च्युली स्पेशली इथे टपरीवरच चहा घ्यायचो, आठवाला चहा नावच पाडलं होतं ॲक्च्युली, पण तिथेच 1.5 वर्ष झाले आम्ही तिथेच चहा घेतो. त्याच्यानंतर हे सगळे जवळजवळ प्रेमाचा चहा, साईबा, साईबा इज बेटर, मला बेटर वाटला इवन प्रेमाच्यापेक्षा. पण इट्स नॉट लाईक ब्रँडिंग एंड ऑल, व्हॉट एवर यू आर प्रोव्हायडिंग इट्स अ सर्विस. आता पुण्यामध्ये बरेच बघा, येवले झाला चहा, प्रेमाचा झाला, साई झाला, साई त्यातल्या त्यात बरं वाटतं, चांगलं वाटतं दोन्हीपैकी, खूप फरक वाटतो. का पूर्वी अमृततुल्य होते, आता सगळे साईबा झाले. नाही क्वालिटी आहे साहेबाची, आम्ही बऱ्याचशा शाखेत पेलो, मी बी पेलो स्वतः, त्याच्यामुळे ह्याची बी क्वालिटी आहे. ह्या चहाच्या ब्रँड सोबतच ठिकठिकाणी असलेली चहाची अमृततुल्य देखील गर्दीने फुलून जात आहेत. सध्या पुण्यात सकाळी आणि संध्याकाळी चहाच्या दुकानावर तुडुंब गर्दी असल्याचं चित्र दिसून येते. चहाशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही, किंबहुना चहा आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक बनलाय. कट्ट्यावरच्या गप्पा असून द्यात किंवा कोणाशी साध्या गप्पा मारायच्या असतील तरी आपल्याला चहा लागतोच. पुणे आता हे चहाचं ब्रँडिंग शहर म्हणून ओळखलं तर वावगं वाटू नये, कारण पुण्यात आता चहाचं ब्रँडिंग केलं जात आहे.
सुसज्ज असं चहाची दुकानं सध्या पाहायला मिळतात. येवले चहा झाला, प्रेमाचा चहा झाला, कडक चहा झाला किंवा साईबा अमृततुल्य असेल, असे अनेक चहाची दुकानं आता पुण्यात आली आहेत. त्यामुळे वेगवेगळे चहाचं ब्रँडसुद्धा आता पुणेकरांना चाखायला मिळतं किंवा चहा प्यायला मिळतं आणि विविध टॅगलाईन्स वापरून हा चहा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय. आता आपण साईबा अमृततुल्य इथं आलेलो आहोत. आपण इथं पाहतो की इथे टॅगलाईन आहे, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. अशा वेगवेगळ्या किंवा ग्राहकांना आकर्षित करणाऱ्या टॅगलाईन्स वापरून सध्या चहाचं ब्रँडिंग केलं जात आहे. पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, सांस्कृतिक शहर म्हटलं जातं, पण आता थोड्या दिवसात पुण्याची ओळख हे चहाचं ब्रँडिंग म्हणून ओळखलं तर वावगं ठरू नये. कारण पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी चहाची दुकानं झाली आहेत. जुने असणारे चहाचे स्टॉल देखील आता प्रशस्त झाले आहेत, कारण जास्तीत जास्त ग्राहकांना आकर्षित करण्याचं सध्या काम सुरू आहे. कॅमेरामन रोहित वनखट्टेसह मी शनाया दिनमान न्यूज पुणे.